राज्यभर होत असलेली आंदोलने आणि मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी येथील आंदोलन यावर तोडगा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे। आज मुंबईमध्ये मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक बोलावली असून या बैठकीला शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर राज्यातील सर्व प्रमुख पक्षांना बोलावण्यात आले आहे। यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस, मनसेसह ठाकरे गटाचाही समावेश आहे। मराठा आंदोलनाचा 14वा दिवस आहे, मात्र सरकारकडून ठोस प्रतिसाद नसल्याचं जरांगे यांनी सांगत उपोषण सुरूच ठेवलं आहे। सरकारने GR काढून मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली होती, मात्र मराठ्यांना कुणबी दाखले देऊन आरक्षण मान्य करावे अशी भूमिका पाटील यांनी घेतली आहे। त्यामुळे सत्तेतील तिन्ही पक्षाचे मंत्री आणि आमदार प्रयत्न करूनही त्यांना अद्याप यश आलं नाही। अशा परिस्थितीत मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे। अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी तारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा।